नमस्कार, मी वैष्णवी रघुराज रेसिपीज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करत आहे. आज आपण पाहणार आहोत बेसनचे लाडू कसे बनवायचे ते. त्याकरता इथे मी एक पॅन गरम करून घेतलेले आहे. त्यात साधारण अर्धा कप बारीक रवा आपण भाजून घेऊयात. आता आपला रवा छान गोल्डन ब्राऊन झालेला आहे, आपण तो काढून घेऊयात व थंड करून घेऊयात. आता आपण आपल्या पॅनमध्ये बेसन भाजून घेऊयात. इथे मी साधारण 3 कप बेसन घेतलेलं आहे. ते छान असं आपण गोल्डन ब्राऊन होईपर्यंत भाजून घेऊयात. साधारण 5 ते 10 मिनिट छान असं भाजून घ्यायचं आहे. आपल्या बेसनचा कच्चेपणा जाईपर्यंत आपण छान भाजत राहायचं आहे. आता आपलं बेसन छान भाजून झालेलं आहे. यात आता आपण आपल्या आवश्यकतेनुसार थोडं थोडं तूप घालून घेऊयात. सर्वप्रथम इथे मी आता 1 कप तूप घातलेलं आहे. छान असं मिक्स करून घेऊयात. ह्यात आता आणखीन थोडं तूप घालून घेऊयात. साधारण 1/2 कप तूप मी इथं घातलेलं आहे. तर छान असं मिक्स करूयात. यातच आता आपण आपला भाजलेला रवा घालून घेऊयात. पूर्ण घट्टे होईपर्यंत छान असं परतून घेऊयात. यात आता आपण साधारण भाजलेलं 1/2 कप बेसन घालून घेऊयात. म्हणजे एकूण 3.5 कप बेसन मी वापरलेलं आहे. मिश्रण थोडं घट्ट झालेलं आहे. हे आता आपण थंड करून घेऊयात. आता आपलं बेसनचं मिश्रण छान थंड झालेलं आहे. यात साधारण 1/2 कप वेलची पूड घालून घेऊयात. 1/2 कप ड्रायफ्रुट्स पावडर घालून घेऊयात. इथे मी काजू व बदामाची पावडर करून घेतलेली आहे. आपल्या स्वीटनेसनुसार ह्यात आता आपण पिठी साखर घालून घेऊयात. सर्व आता आपण मिक्स करूयात.
यात थोडी आणखीन पिठी साखर घालूयात, म्हणजे एक साधारण 1.5 कप साखर मी इथे वाटून घेतलेली आहे. टोटल 4 कप बेसनला 1.5 कप साखर. तुम्हाला साखर कमी हवी असल्यास कमी घाला, जास्त हवी असल्यास आणखीन जास्त घालू शकता. आता आपलं मिश्रण छान मऊन झालेलं आहे. ह्याच्या आता आपण असे गोळे घेऊयात, छान असे लाडू बनवून घेऊयात. छान असे मध्यम आकाराचे लाडू आपण याचे वळून घेऊयात. तुम्ही पाहू शकता किती छान असा टेक्स्चर आपल्या लाडवांना आलेला आहे. अशा प्रकारे आता आपण आपले सर्व लाडू वळून घेऊयात. आता आपले सर्व लाडू छान असे वळून झालेले आहेत. त्यावर मी ड्रायफ्रूट्स लावून घेतलेले आहेत. आता हे खाण्याकरता रेडी झालेले आहेत.